रुपयाचा निधी या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं यांनी आपल्या मतदार संघात खेचून आणला. कारण आजचा कार्यक्रमही योगायोग आहे. ज्या माणसाची फोनवर कॉन्टॅक्ट चालू होता त्याचं नावच गायब आहे. प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला. पण या कार्यक्रमाचं रहस्यही हे आहे. माझा कार्यक्रम मी 2 वर्षा अगोदर कोरोनात दिला होता नांदोरा डफरे. कोरोनात दिला, त्याच्यात कोरोना, त्यानं सर्व चिन्हभिन परिस्थिती झाली, त्यावेळेस कॅन्सल झाला. पुन्हा तारीख दिली, तेही कॅन्सल झाली. आणि आज तारीख दिली तर मला ऍक्सिडेंट रात्री झाला. मला खंजरी वाजवता येऊन राहिली नाही. मी सकाळी 10 वाजता हॉस्पिटलमध्ये होतो. प्रभू हा खेळ दुनियेचा. मला हात फ्रॅक्चर आहे. हा शर्टही घालताना रडलो मी. मध्ये असा हात इकडे होतच नाही. मग तुम्ही म्हणाल तू आला काय? तेच तर विशेष आहे. दैव कुणाला कळे कळे हो. दैव कुणाला कळे. हरिश्चंद्र राजाने लोंबा घरीचे पाण्याने भरले घडे घडे हो. दैव पायांची चप्पल म्हणायचं, ज्या महिलांना नरकाचं द्वार म्हणायचं, ज्या विधवा महिलांना अजूनही काही काही हरामखोर लोक अशुभ समजतात, मग तिनं नवरा काय तिच्या हातानं मारला का? झालं ते दारू पिऊन मेलं, ते बेवळा होत म्हणून लवकर मेलं, तुमच्या बायकाईले विधवा केलं, कोणी अटॅक मध्ये गेलं, त्याच्यात बाईचा गुन्हा आहे का? पण हे दैव सत्यपालला हे कल्पना नव्हती. रात्री मी आश्रमात गेलो. आता 21 पासून 100 मुलाचा संस्कार वर्ग आहे माझ्या आश्रमात. मी पाण्याची टाकी व्यवस्था करायला गेलो. 10:45 रात्री परत आलो. 16 तारीखले मी पुसत मध्ये वाढदिवस होता. तेरे पाटील आदर्श ग्राम योजनेचे सरपंच, ज्या गावाला 85 कोटी रुपये पक्षीच मिळाले त्या गावात पार्टीशन नाही, पक्ष नाही. चालले काय भाऊ, चालले काय? अलग पार्टीचे आहात तुम्ही. एक पार्टी उभी आहे, हे पार्टी उभी आहे, हे बसलेली पार्टी आहे. नाही उभेच राहा, खाली बसूच नका. तुम्हाला लोक पाडतील. तुम्हाला उभं निवडून यायचं असेल तर लोकही जेव्हा मा कीर्तनातून एक जण घरी जाऊन दाखवा. 10 लाख रुपये अर्थ 10 लाख. मला मालूम आहे तुम्ही पैशामध्ये विकणारे लोक नाही. बसून द्या, कोणी उभं राहू नका. कायले पार्टीशन फसवून दाखवतात. आम्ही उभं राहायची पार्टी आलो, यायची पार्टी, हे सायनी पार्टी. बसा ना, उभं करून राहता. अरे तुम्ही आनंदराव कसंबेचे माणसा, बसा ना. ओ शाही बसा ना. बसायला जागा आहे. एक खुर्ची राहते, त्याच्यासाठी
शंभर उभे राहायचे ग्राम पंचायत मध्ये, पण लोकांच्या मनात जो आहे त्याला बरोबर निवडून देतात लोक। हे दैवत म्हणावं लागल ना। अरे मी रात्री येताना खलात झालो असतो, मा मेंदूले इथं मार लागेलाय, मध्ये हात काम करून नाही राहिला। म्हटलं मी कॉल करून सांगितलं मी खंजेरी वाजवणार नाही, पण लोक येणार आहेत म्हणून मी येतो। माई माय मेली त्या दिवशी मी वर्धा जिल्ह्यात होतो। हा पट्टा लावून आलो मी आता पर्यंत, यावं का लागते? तुम्ही लोक अनेक लोक माय कीर्तनातून परत जाताना मरण पावले हो। लहान लेकर बाबरे हे पोरगी केवढी बसून आहे, इले काय कीर्तन शब्द? लहान लहान लेकर बसून आहे बाबा, तेच तर ममता आहे, तेच प्रेम आहे। कळे हो दैव कुणाला कळे, आदरणीय दैव कुणाला कळे। मला ज्या गोष्टी आवडतात ते राजू भाऊ ना राजेश भाऊ बकाने साहेबांनी केलेले आहेत। मला आवडते लग्न कसं करावं सामुदायिक, नाही तर मग दुनिया भरातल्या डीजे सांगा फटाके फोडा आणि काही दिवसानं भिकार चोट व्हा। 200-200 एकर जमिना गेल्या भिकार चोट झाले। ज्या गावामध्ये मोठे श्रीमंत लोक होते ते भिकार चोट झाले। गावातले गरीब बीपीएल नंगे, साध्या भाषेत नंगे, त्याच्या बिल्डिंग आहे का ते मारले नाही। काही लोकांनी आपली बायको चांगली नाही दिसते, शेजाऱ्याचीच चांगली दिसते। ह्याच एका कुत्र्या कुत्रा आहे तो कुत्रा रावण मातीत गेला तर तू कुठून टिकणार आहे? रामचंद्रपती ताचा भाऊ कर्णी करणी करे सो नरका नारायणा माता वनी धाडी रे तू करता। मला सांगा सीतेच गर्भवती असताना घराच्या बाहेर काढलं वनी तू काही काही चांगल्या बाया आहेत त्याले चांगल्या बायाले नवरे पिवर बेवडे भेटतात त्याच्या मायलेने त्याच्या मायलेने कोणा कोणाच्या मायलेने तर कुत्र्या तुझ्या मायले कोणी उचलन ना। पण काही लोकांचा स्वभाव आहे दादागिरी करतात। तुमच्या गावात संदीप पाल महाराज येऊन गेले, माझा माझे गुरुबंधू आहेत ते संदीप पाल पंकज पाल राम पाल उदय पाल भाऊ छोटे 50 पाल तयार झाले। म्हणून मी आता 1000 वर्ष मरणारच नाही, मी बॉडीनं गेलो, माझं शरीर गेलं, माझं शरीर मशानात जाणार नाही। मी मेल्यावर मेडिकल कॉलेजलेच मी लिहून ठेवलं मृत्यूपत्र, मी बायको मेली मेडिकल कॉलेजला दिलं, मी माय मरण पावली मेडिकल कॉलेजला दिलं। काल माझ्या लग्नाचा वाढदिवस आणि ऍक्सिडेंट, मला तर बरं वाटून राहिलं की माझ्या बायकोच्या माई बाय लग्नाच्या दिवशीच बायको गेली, मग मला ठेवून काय करतो? दररोज खंजेऱ्या वाजून आहे, पुन्हा लोकांना मला कीर्तन झोंबते, जे डुप्लिकेट नंबर 2 वाले लोक आहेत त्याला मला कीर्तन झोंबते। मले चाकू मारले 3, काही दिवसानं गोळ्या मारतील तरी या गद्याच्या बच्च्याला भेट नाही। मला धंदा नाही कीर्तन करणे, मला विचार आहे। हा तुकडोजी बाबा गाडगे बाबा फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे, नाही तर तुमची बायाची ताकद असती तुम्ही सरपंचाच्या खुर्चीवर बसले असत्या, ग्रामपंचायत मेंबर तरी झाले असत्या काय? नरकाचं द्वार म्हणत ते तर शुकर माना शिवाजी महाराजाची शाहू महाराजाची बाबासाहेब आंबेडकरांची ज्योतिबा फुल्याची सावित्रीबाई फुलेची अहिल्याबाई होळकराची म्हणून तुम्ही बाया तिघीच जणी खुर्चीवर आहे बाकीच्या खाली आहे। हा फरक आहे बाया, आणि हे कोणाची मेहरबानी आहे मालूम आहे? खाली बसणाराची आहे तुम्हाला खुर्चीवर बसून असं आहे। लोकांच्या मनात आलं तर बकाने साहेबाला खुर्चीवर बसवतील,
लोकाई जा म्हणत आलो तो उतरवतील हे लोकच आहेत सर्व काही. म्हणून मी माझ्या इम्मानानं माझा मुलगा डॉक्टर आहे हॉस्पिटल आहे घरी. बाबा म्हणे तुम्ही फोन करा कार्यक्रम कॅन्सल करा. अबे म्हटलं मला मरण आलं तरी माझी बॉडी तिथं जाईल आणि तिथून मेडिकल कॉलेजला जाईल. प्रेम आहे ना तुम्हा तुम्हा भावाचं बहिणीचं आता आणि आज कार्यक्रम तुम्ही लाईव्ह करा. आज जरी लोक कमी आहे पण माझ्या फेसबुकवर लाखो लोक राहतात 20 करोड लोक आहेत आतापर्यंत. यूट्यूब फेसबुक इंस्टाग्राम सर्व कार्यक्रम दररोज लाईव्ह राहते. दररोज लोक कीर्तन ऐकतात. बोर झाले तरी चालेल. बाबू सत्यपाल महाराज फेसबुक पेज सेव्ह कर आणि त्या मित्राले ऐकू दे तू तरुण मुलगा कीर्तनात बसू नाही मला किती अभिमान आहे तुमचा. तू ये एक मिनिट मंदातला काळ शर्ट हा तू ये. तुझी तब्येत जरा हँडसेट चांगल्या कंपनीचा दिसून राहिला. मला इतका आनंद येऊन राहिला की तुम्ही तरुण मुलं इथंच येण इथंच येण कीर्तनात आलात. अरे नाही तर तरुण पोराईले काय पाहिजे तुला मालूम आहे. झुंका हवा माझ्या तरुण बहिणी कीर्तनात नाही तर कीर्तन कोण ऐकते. कीर्तनकार सांगणारे काही काही बदमाश झाले महाराज लोक. हॅलो खोट आहे काय उभा रे. तुम्हाला एक पुस्तक देतो मराठा मार्ग अभिनंदन जय गुरु. बसा काय आडना कोण्या कंपनीचं बियाणं आहे बाबू. दादा इकडे ए बाळा कंपनी कोणती तुझं नाव काय. माझं नाव डफरे. डफरे चांगलं गावच आहे बाबा नांदोरा म्हटलं की डफरे. धन्यवाद. मोठे वा जीवनात निर्व्यसनी रा मरेपर्यंत. बाबू मला आनंद या लेकराईत आहे. आता हे लेकरं पहा बरं मी रे बारके बारके माईच्या जवळ लेकरू बसलाय. ज्या बाईनं लहान लेकराला सोबत आणलं त्याची आईन त्या बाईनं उभं राह. मी सत्कार करतो तुमचा साडी धरी. मला आनंद वाटते त्या जिजाबाई जिजाबाई शिवाजी महाराजाला घेऊन तुकारामाच्या कीर्तनात जात होती. एखाद्या बाईनं उभं राहा बरं लेकरू घे. नाही शर्म तसान तर मातीत गड्डा करून जाय तू त्याच्या डूब. तुम्ही बायका सुधारणार नाही. अहो सरपंच केलं पाहिले राहिली ताई उभी पाहून घे. मी बोलल्याच्यानं जमलं. याचं नाव प्रबोधन आहे. या मॅडम या येऊन जाय. मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा पित्याची गणना कोण करे मायेची गणना. या मॅडम शिक्षणावाल्याले अक्कल असते ना मला. मी बाया मी कशी जाऊ माया लेखू दुसऱ्याचा आहे मायमुखी म्हणा. लेखू मायमुखी म्हणा. धन्यवाद दीदी दोघी बहिणीले धन्यवाद. ग्रामस्थ मंडळी नांदोरा कडून साडी देऊन सत्कार करू आपण. आणि आज हा जो गावकरी ग्रामस्थ मंडळीनं योग घडून आणला तुमचं गावात काय झालं ते तुम्ही पाहत बसा. मला काही घेणं देणं नाही. मला आहे कार्यक्रम करणं मा धर्म आहे. मला मरण आलं तरी मरणाच्या आखरी क्षणापर्यंत नांदोऱ्याच्याच नावानं माझं जीवन होत. बेदबर साडी ताई नाही वर नको टाइम आनंदराव ताड्या दे रे साडी. तुम्हा दोघी बहिणीले धन्यवाद. हा ताई पार्टी आभारी आहे. बसा ताड्या आभारी आहे. भाऊ आपल्या लहान छोट्याशा बाळाला घेऊन आली कीर्तनात. तिले तर समजत नाही लेकराले. पण अशी जिजाबाई शिवा जिजाबाई शिवरायाला घेऊन कीर्तनात जायची. कोणाच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची. कि हंबरून वासराले ताटे जवादाय तवमले चिखामले दिसते माझी माया दिसते माझी माया. माया
राहिलो हा कधी या पक्षात घुसते कधी या पक्षात आपोआप फिरून कौन राहिला याच्यावरही असर पडला काय राजकारणाचा याले म्हणा मुंडी जाग्यावर ठेवून झाले गावात काही काही असे हेकोळे माणसं राहते मी माकडे तोंड करतो तो तिकडे जाते मोठी तकलीफ होते हे गावात एक माईक तुम्हाला मले फिरून राहिला हे असे गावात काही दलिंदर माणसं राहतात ते साय जे मरतील तशी ते मरणार नाही एक जण मेला ना माय एक जण मेला तर त्यानं कधीच गावाचं सरक नाही केलं पण मरतानाही सरक नाही केलं मरतानाही तो त्या भिंतीले हे गड्डे राहतात ना काय म्हणतात त्याले कनोळा मरताना त्यानं औषध कनोळ्यात पाय घातल्याचे मी मरीन पण त्या गावले सोडणार नाही माय असे काही काही गावात दलिंदर आहे पण तुमचं नांदुरा गाव आदर्श आहे धन्यवाद देतो ज्या गावात ज्या गावामध्ये 30 वर्षापासून अनेक वर्षापासून गुरुदेव सेवा मंडळ आहे 65 लाख रुपयाचं काम या गावामध्ये आणलेलं आहे टाळ्या वाजवा कारण पैसे तसे येत नाही कनेक्शनला लागते ना आता बरोबर तळस्थ आहे मग इकून येईन बजेट बसवलो राजू भाऊ बकानेच आहे आणि असं कनेक्शन लावून येईन गावाच्या विकासासाठी मदत केली जो काम करील लोक त्याच्याकडे लक्ष चालला का बाबू कोण्या पक्षात चालला तू ओ मी माती होईन ना इकडे अय पुर इकडे ये ना अबे तो आला तू ये ना अबे एक मिनिट ये ना तू कोण्या कंपनीचं बियाणं आहे तुझं नाव काय बाळा आरव देशमुख देशमुख काय नाव आरव देशमुख आरव देशमुख अरे देवडी ती देशमुख साहेबांनाच कार्यक्रम घेतला होता आजही आमचे घिरोलीचे मुकुंद भाऊ देशमुखच आहे चांगलं वजन आहे तुमचं देशमुख परिवार अरे मला एक कार्यक्रम घेतला होता अशोकराव देशमुख आमचे मुकुंद देशमुख आहेत साहेबाचे मामा आहे तू देशमुख आहे नाही कोण्या वर्गात आहे बेटा तिसऱ्यात आहेत मग शिवाजी महाराजाच्या वडिलाचं नाव काय काय राजा बाप्पू संभाजी रामाच्या मायचं नाव काय तर सीता असं जमीन का देऊ दे त्याला 100 रुपये बक्षीत दे ऐकत जाय 2 पैकी 1 घे तू नोट दाखव मी पुस्तक दाखव टाळ्या दे 100 त्याला अरे ने खाऊ आहे मी आजोबा आहे हे बा हे माझे नातू आहे हा मुलाचा मुलगा हा मुलाचा मुलगा हा मुलीचा मुलगा जाते का तुले घाण म्हणता येते एखादं अरे वा काही तर काही म्हण ते म्हण बर तेरी झलक शरम बस बर प्रार्थना म्हणता येते हरिपाठ काही शाळेतलं शाळेतलं कोणतं सांग मग ज्योतिबा फुलेच्या पत्नीचं नाव मागचे बोललं का तुले शाळेतलं येते म्हणजे ज्योतिबा फुल्याच्या पत्नीचं नाव मालूम नाही ऐकले का पांचाट्या जा एवढ्याच पोरी नाही यावर एवढ पोरी दिदी हुंड्या खाली घाला तुम्ही काय काय डॉक्टरनी होसान व फेकाळ खाण्याच्या तू राय व उभी तू राय स्टँड अप तू तूच माग पाहणारी कोण्या वर्गात आहे बाई तू ये लवकर ये ना लवकर अहो बाबासाहेब आंबेडकरानं कायदा काढला कोण्या पोरीले टच नाही करू शकत कोणाच्या मायने दूध बांधलं बोला आंबेडकरचा कायदा असा बाई एवढ्याशा 3 महिन्याच्या पोरीले टच केला तर सगळा जन्मभर जेलमधून सुटत नाही त्याच नाव आहे पास्को की पोस्को ते पोलीस वाले विचारलं तुझं काय आडनाव बांकर बरोबर आहे कोण्या क्लास मध्ये सहावीत आहे मग ज्योतिबा फुलेच्या पत्नीचं नाव काय जिल्हा परिषद वर्गच्या खोल
बोले तो गुरुजी तो शिकवीन को ये तो मरण झालं काय पिकअप घेन याच्यात बाई इथं फोटो आहे पाहून घे तुझ्या फोटो पाहून घे ना सावित्रीबाई काढ्या मी आयोजकाले धन्यवाद देतो सावित्रीबाईन तुकडोजी महाराज आलं लक्षात कोण काढली शाळा बोल सावित्रीबाई जो सावित्रीले मदत कोण केली इले खाऊ दे 100 रुपये आपल्या अरे बेटा घे तू नात आहे माझी आणि तुले गाणे आले पाहिजे याच्यातलं म्हणजो ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता ज्योतिबा सावित्री विद्येची अधिक महिन्यात झाला काय तू तू असा काऊन करून राहिला तुझ्या टाइमले पिक्चर चालू होता का हॅलो ट्रबल द्या एका पोरी उत्तर दिलं तिनं ती दिले लाईफ लाईन हे झाकून करून काय तिचं पुस्तक घेतलं त्यानं आहे त्या पिळाच्या नागोपा वापस घेऊ तो पुस्तक इकडे ये तू अबे बायका इकडे ये ना आता माईच्या जोडत आहे आता तुले माईच्या शिवाय कोणी नाही दिसत आणि बायको आली की तिले माईले लात मारता उभा बापाले लात मारता द्यायले वृद्धाश्रमात पाठवतात ऐका महिलांनो दैव कुणाला कळे हो दैव कुणाला कळे हरिश्चंद्र राजाने धुमा करी ते चांगला आहे दादा हरिश्चंद्र राजाने धुमा करी ते सानाने भरले घडे घडे हो दैव कुणाला कळे दैव कुणाला कळे हो दैव कुणाला कळे रामचंद्र पती दाता दाता गर्भिणी असताती ते वापर दे ना गुच्छ रामचंद्र पती दाता दाता मालिका म्हणतात पुष्पा आली काय नाही हे पुष्प मालिका नाही तर म्हणाल पुष्पा आली का नाही रे पोरू मुलांनी बोला लवकर कोण त्या बापाचं नाव दादा माईक बंद हा चालू कटका नाही ना मोसम मध्ये गेल्यावर तुम्ही मांग पुढे नका करू ना मोसम मध्ये टच करा चालू ठेवा तिकडून शिवाजी महाराज मरावे परी नांदोरा टफरेलेच पैदा व्हावे पोरीले मालूम नाही सावित्री काय बायका तुमच्या तुमच्या गावातल्या बाया तुमच्या गावातल्या पोरी काय प्राध्यापिका होती प्राध्यापिका बाईले पगार किती आहे मालूम आहे बायो तुमच्या नांदोऱ्यातल्या अवघ्या बायका वावरात गेल्यात तर तिचा एकाच दिवसचा पगार प्राध्यापिका म्हणून महिलांनू आपल्या सत्या थरे ओ पोट्टे ओय ओय हे शिजरणं झालं काय चुप बसणं त्याची नोट पाहून तुही काऊन जेवून राहिली गावातले गरीबाचे पोरं पुढे नाही गेले पाहिजे तो अनच बियाणं गेलं पाहिजे आम्ही काय आमच्या बायकाईने तुझ्या घरी भांडे घासाव काय बळबळ करू नको चुप्पच नाही तर वापस दे नोट चुप्पच देणंही याद आहे वापस घेणंही याद आहे बेटा लक्षात घे आता फोन लावला बच्चू भाऊ कळूले आमदार वान खडेले पेशंट आहे एका भीमाचा एका बुद्ध्याच्या घरचा कॅन्सर व्हायलाय 35 वर्षाचा पोरगा आहे त्याला फोन बच्चू भाऊ नाही बाबू उद्या राजू भाऊ बकाले साहेब आले आम्हाला अभिमानानं फोन करायचं काम पडलं पाहिजे की आमचा पेशंट आला आम्हाला तर काही पाहिजे नाही आम्ही तर प्युअर अखिल भारतीय नमचोट सेनेचे मंडळ आहोत आम्ही तर गरीब लोक परंतु आम्हाला माणसं तुमच्यातून असे चांगले माणसं पुढे गेले आमची कामं होतात बाबू आमचे कामं म्हणजे तुमचे अनेक तऱ्हेचे आतापर्यंत 50 लोकांचे माझ्या गावातला उपसरपंच होता बुद्ध्याचा त्याला कॅन्सर झालता
त्याची सोय बच्चूभाऊ ने केली, कधी पुरखे साहेब करतात। मी का बोलतो हे समजला तू म्हणून तू जीवनात मोठा माणूस होय ऐकलं।